नमस्कार. मराठी ज्योती रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आतापर्यंत तुम्हाला 3 व्हिडिओ सोडले आपले 2 मसाल्याचे आणि जिरा राईस. तर आज मी तुमच्यासाठी एक आगळा वेगळा पदार्थ घेऊन येणार आहे. आपण मटर पनीर काजू अशी भाजी बनवतो. तर आज मी काजू मटरची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ही भाजी अशी आहे एकदम सोप्या पद्धतीने. जर आपली मम्मी कुठं बाहेर गेलेली असेल, म्हणजे तुम्ही कुठं बाहेर गावाला गेलेले असताल, तर ही मुलं लहान 4वी-5वीची मुलगी सुद्धा बनवू शकते, मुलं सुद्धा बनवू शकतात. अशी मस्तपैकी मी तुम्हाला आज भाजी शिकवणार आहे बरं का मुलांनो. आपली आई जर कुठं बाहेर गावाला गेली असेल ना, तर हॉटेलसारखी भाजी आपण घरी सुद्धा बनवू शकतो. अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला भाजी सांगणार आहे. तर चला मी तुम्हाला भाजीला सामान काय काय लागतं त्याची मी तुम्हाला ओळख करून देते. तर ओला सोललेल्या शेंगाचे वाटाणा आहे, काजू, असा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट मिरची ही सुद्धा मी घरी बनवली आहे, हळद, मटण मसाला माझा हा घरचा मसाला रोजचा, करी मसाला, मीठ आणि कसुरी मेथी. तर आपल्याला ह्या जी भाजी साठी जे सामान आहे ना, हे तुम्हाला दाखवलं. तर ह्या दोन्हींची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची, कच्चीच बनवून घ्यायची, तळून ग्रेव्ही करायची नाही. तर आहे अशीच ग्रेव्ही बनवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही ही तयार झालेली आहे कांद्याची आणि याची. आणि आता थोडेसे नॉर्मल आपण मी आता कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकलेलं 2 चमचे. थोडंसं आपल्याला काजू असे भाजून घ्यायचे, कमी प्रमाणात भाजायचे, जास्त प्रमाणात नाही, म्हणजे त्याचे तळून पण नाही घ्यायचे. फक्त हे गरम तेलातून असे बाहेर काढायचे साईडला. आणि आपल्याला ह्या तेलामध्ये आपली ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. तर आपण ही ग्रेव्ही परतून घेणार आहोत. आणि ही ग्रेव्ही जवळजवळ आपल्याला 15 मिनटं ही ग्रेव्हीला गॅसवर ठेवायचं आहे. कारण की ना ग्रेव्ही ही पटकन, म्हणजे जोपर्यंत शिजत नाही ना तोपर्यंत शिजवून घ्यायची ग्रेव्ही. आपण असं लाल होतं शिजवून घ्यायची. आपल्या ग्रेव्हीला असा लाल कलर आला का मग आपण बाकीचं सामान टाकून नाही. जोपर्यंत आपली ग्रेव्ही लाल होत नाही तोपर्यंत ती शिजवून घ्यायची. थोडं मध्यम आचेवर आपलं ग्रेव्हीला शिजवून घ्यायचं. कारण की काय माहिती का, आपल्या जर शेजारी जवळ आपले लहान मुलं उभा असली तर ती ग्रेव्ही अंगावर उडती. ज्यावेळेस अशी शिजायला लागते का त्यावेळेस ती अंगावर उडते, किंवा हे सगळं गॅसवर किचनवर उडते. सगळं आपलं किचन आपल्याला खराब होऊन जातं. त्याच्यामुळं थोडंसं नॉर्मल मध्यम आचेवर कर, एकदम मन बारीक नाही करायचं, म्हणजे पटकन पण झाली पाहिजे आपली ग्रेव्ही आणि अशी बाहेर साईडला उडू नये म्हणून थोडी मध्यम आचेवर करायची. आता ही ग्रेव्ही बनवून घ्यायची. तर आपण आता काय करूया, ग्रेव्ही होती आहे तोपर्यंत मी तुम्हाला सांगते. ही टमाट्याची ग्रेव्ही आणि कांद्याची ग्रेव्ही आपण घरीसुद्धा बनवू शकतो. कांदा कापून वाळवून त्याची पावडर बनवू शकतो. आणि ओनियन पावडरसुद्धा आता बाजारात विकत भेटते. पण आता मला थोडीशी ना आज खूपच उशीर झाला, मी बनवणार नव्हते आज रेसिपी. तर अचानकच सगळे म्हणजे आज काहीतरी नवीन बनव हॉटेलसारखं. आणि आता आपण तुम्हाला एक सांगायचं राहिलं की आपण रोज हॉटेलसारखी भाजी घरी खाऊ शकतो, रोज हॉटेलसारखी भाजी. आणि अगदी लहान मुलं 4वी, 5वी, 6वीची मुलंसुद्धा ही भाजी घरी बनवू शकते. इतकी सोप्या पद्धतीची भाजी आहे. आणि हॉटेलमध्ये जाऊन आपल्याला कधीमध्ये जर हॉटेलमध्ये जातो आपण भाजी खातो, तीसुद्धा आता वेळ येणार नाही. कधीमध्ये जी भाजी बनवायची ना आपण तीसुद्धा घरी बनवू शकतो अशा सोप्या पद्धतीने. सेम हॉटेलसारखी भाजी होती, याच्यात काहीही बदल होत नाही. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही बनवून झालेली आहे. किती छान कलर आलेला आहे त्या ग्रेव्हीला. तर आता मी बाकीचं मटेरियल त्यात टाकते. ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं राहिलं, मी हा वाटाणा अगोदर थोडा भाजून घेतला, भाजून धुवून घेतला. आता तो वाटाणा मी याच्यात टाकते. काजू पण टाकायचे लगेच, जेणेकरून ते त्याच्यामध्ये शिजून निघते. त्याचं काही शिजून वगैरे घ्यायची गरज नाही. ही भाजी ज्यावेळेस खायची ना आपल्याला त्यावेळेसच बनवायची आणि खायची, अशी बनवून ठेवायची नाही, किंवा नंतर बनवून
नंतर गरम करून पण खायची नाही. ज्यावेळेस आपल्याला जेवायचं त्याच वेळेस ही भाजी बनवायची आणि खायची. एकदम हॉटेलसारखी लागते. आणि मी हॉटेलच्या स्टाईलमध्ये ही भाजी सांगितलेली आहे. हॉटेलमध्ये सुद्धा असंच बनवतात. मी स्वतः ही भाजीचा कोर्स करून आलेली आहे. तर ही भाजी ज्यावेळेस खायची त्याच वेळेस ही गरम गरम बनवायची. आणि आता ही आपला मसाला त्यात टाकायचा. हा पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आणि मग थोडंसं पाणी टाकायचं. तर अशा प्रकारे भाजी तयार. बाय.